सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा। जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन उत्साहात साजरा। दिनांक 1/10/2019 रोजी संभाजीनगर खाडगाव रोड लातूर येथे प्रभुराज प्रतिष्ठान लातूरच्या वतीने जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाचे औचित्य साधून संभाजीनगर लातूर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या। तसेच उपस्थितांना ज्येष्ठ नागरिकाच्या हितातील शासन योजना व कायदेविषयक माहिती देण्यात आली। तसेच ॲडव्होकेट सुरेश सलगरे यांनी काही अनुभव व माहिती सांगितली आणि उपस्थितांना जीवनातील आलेले अनुभव उदाहरणासहित पटवून दिले। उर्वरित जीवन खेळीमेळीच्या वातावरणात घालावे, सतत आनंदी राहूया। तसेच हा सुंदर व स्तुत्य उपक्रम राबविलात आणि आम्हा ज्येष्ठ नागरिकांना एकत्रित आणून सन्मान करून शुभेच्छा दिलात, त्याबद्दल प्रतिष्ठानचे आभार मानण्यात आले। यावेळी ॲडव्होकेट अजय कलशेट्टी, लक्ष्मण लोहारे, ज्ञानोबा मोरे, श्रीहरी कनसे, बाबूराव कदम, विक्रम शिंदे, पंडित शिंदे, नामदेव येळीकर, आनंदराव सारशेकर, रामकिशन साळुंके, गणपत केंद्रे, राम कुंभार, दिनकर शिंदे, अभंगराव मोरे, ज्योतिराम कांबळे, सुभाष गायकवाड, प्रभू शिंदे, प्रल्हाद शिंदे, नागोराव पांडे, गोपाळ खंडागळे, अक्षय गवळी, अजिंक्य रेड्डी, सचिन भोसले, महेश वलजे आदी परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। आज ज्येष्ठ नागरिक दिन पूर्ण देशभर आपला साजरा केला जातो आणि या निमित्तानं आमच्या लातूर शहरामध्ये ॲडव्होकेट कलशेट्टी यांनी जो कार्यक्रम घडवून आणला आणि आम्हा सर्व ज्येष्ठ नागरिकांचा अतिशय उत्कृष्टपणे सत्कार केला, आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो। महाराष्ट्र 24 आवाजसाठी महादेव पोलदासे, लातूर। महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा।